आज आपण फोडशीची भाजी बनवणार आहोत। तर आधी आपण ही भाजी साफ करायला घेऊया। या भाजीचे एक पान आणि पान आपण वेगळं करणार आहोत। म्हणजे याच्या आतमध्ये जी माती राहते ना ती पूर्ण धुवून निघेल। ही अशी आपण कोळी कोळी भाजी घेणार आहोत। हे असं फाटलेलं असेल तर टाकून घ्यायचं। हे कडक असेल ते पण आपण काढून टाकणार आहोत। सुकलेलं पान काढून टाकणार आहोत। भाजी निवडून झाली आहे। आता आपण ती स्वच्छ पाण्यात 2 वेळा धुणार आहोत। भाजी धुवून त्याच्यातलं पाणी आपण निथळून काढलेलं आहे। आता आपण ती चिरायला घेऊया। तर हे फोडशीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे। ही फोडशीची भाजी आपण निवडून धुवून चिरून घेतली आहे। त्याच्यासाठी आपण डाळ वापरणार आहोत, चणा डाळ। चणा डाळ आपण 2 तास आधी पाण्यात भिजत घालून ती नंतर स्वच्छ पाण्यात धुवून ती घेतलेली आहे। 2 टेबलस्पून आहे। एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। अर्धा टेबलस्पून मालवणी मसाला घेतला आहे। चिमूटभर हळद लागणार आहे आणि फोडणीला तेल लागणार आहे। खोबरं आपल्याला पाहिजे तेवढं, म्हणजे जास्त पाहिजे तर जास्त घेऊ शकता किंवा थोडंसं पण वापरू शकता। तर आपण आता भाजी फोडणीला घालूया। तेल घेणार आहोत फोडणीला। कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे। गॅस मोठा ठेवायचा आहे भाजताना कांदा। आपण त्यात आता मालवणी मसाला घालूया। कांदा चांगला भाजून झालाय। मालवणी मसाला आता गॅस बारीक करायचा। चिमूटभर हळद घालणार आहोत। परत जरा परतून घेणार। आता त्यात चणा डाळ घालूया। ती जरा परतून घेऊया। चणा डाळ परतून झाली। आता आपण भाजी घालणार आहोत। चवीपुरतं मीठ घालणार आहोत। जराशी साखर। त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। 5 ते 7 मिनिटं आपण झाकण ठेवून बघूया। 5 ते 7 मिनिटांनी आपण उघडून बघूया डाळ शिजली का। आपण बघूया उघडून। डाळ शिजली की बघूया। हे तुकडा हे असे बारीक झालं म्हटलं डाळ शिजली चांगलं। आपण आता ह्याच्यात खोबरं घालणार। आता खोबरं घातल्यामुळे आपण एक वाफ आणू देऊया आणि मग भाजी तयार झाली। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका।